नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई महानगरपालिका कनिष्ठ लघुलेखक, निवृत्त निवेदक इंग्रजी आणि मराठी ह्या पदाकरिता टंकलेखनाच्या व्यावसायिक चाचणीची दिनांक आलेली आहे। तर तुमच्या परीक्षेचा सविस्तर पत्ता हा तुमच्या हॉल तिकीटवर मेन्शन होऊन येईलच। इंग्रजी ह्या पदासाठी टंकलेखनाची व्यावसायिक चाचणी ही 25 तारखेला होणार आहे। 25 तारखेला सकाळी 9ची बॅच राहणार आहे आणि दुसरी बॅच ही तुमची 25 तारखेलाच दुपारी 12:30 होणार आहे। तर पहिल्या बॅचमध्ये 1 ते 100 क्रमांकाचे विद्यार्थी राहणार आहे आणि दुसऱ्या बॅचमध्ये 101 ते 202 अशा प्रकारे विद्यार्थी राहणार आहे। तर मित्रांनो, या ठिकाणी काही महत्त्वाची सूचना दिलेली आहे। पात्र उमेदवारांकरिता इंग्रजी टंकलेखनाच्या परीक्षेचे प्रवेशपत्र त्यांच्या वैयक्तिक ईमेल आयडीवर पाठवण्यात येईल। तरी उपरोक्त दिवशी उमेदवाराने अलीकडच्या काळातील पारपत्र आकारातील फोटो चिटकवलेले सदर प्रवेशपत्र व वैध फोटो ओळखपत्र ह्यासह परीक्षा केंद्रावर नमूद वेळेपूर्वी अर्धा तास अगोदर हजर राहणे आवश्यक आहे। तर मित्रांनो, तुमचं हॉल तिकीट तुम्हाला तुमच्या ईमेलवर आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत तुम्हाला प्राप्त होऊन जाईल आणि तुमच्या हॉल तिकीटवर तुमचे पासपोर्ट चिपकवायचे आहे व्यवस्थितरित्या आणि तुमचे हॉल तिकीट घेऊन तुम्हाला परीक्षेवर अर्धा तास अगोदर हजर राहायचे आहे। ज्यांचा नंबर 1 ते 100च्या दरम्यान आहे तर त्यांनी 9 वाजेपर्यंत परीक्षा स्थळावर पोहोचणे आवश्यक राहील आणि 101 ते 202 ह्या बॅचमधील विद्यार्थ्यांची टेस्ट 12:30ला राहणार आहे। तर त्या विद्यार्थ्यांनी 12 वाजेपर्यंत परीक्षा स्थळावर उपस्थित असणे आवश्यक राहील। आणि इंग्रजी पदाकरिता टंकलेखनाच्या व्यावसायिक चाचणीसाठी तुम्हाला फॉन्ट जो राहील तर त्यामध्ये कोणताही बदल होणार नाही। तुम्हाला टाइम्स न्यू रोमन किंवा एरियल ह्याच फॉन्टवर तुम्हाला टाईप करायचे आहे। त्यामध्ये कीजचा काही फरक राहणार नाही आणि तुमची टायपिंग स्पीड 40 WPM राहील। तुमची 45 पर्यंत स्पीड असणे आवश्यक आहे आणि यामध्ये तुमच्या मायनर मिस्टेकसुद्धा काउंट केल्या जाईल। तर अशा प्रकारे इंग्रजी ह्या पदाकरिता टंकलेखनाची व्यावसायिक चाचणीबद्दल हा नमुना आहे। तर नंतर बघा मित्रांनो, कनिष्ठ लघुलेखक निवृत्ती निवेदक मराठी ह्या पदाकरिता टंकलेखनाची व्यावसायिक चाचणी। तर ही व्यावसायिक चाचणी तुमची 2 दिवस राहणार आहे, 26 आणि 27 ह्या तारखेला। तर मित्रांनो, 26 तारखेला 1 ते 150 ह्या आसन क्रमांक असणाऱ्या विद्यार्थ्यांची टेस्ट होणार आहे। तर त्यांची सकाळी 9:30 वाजता टेस्ट चालू होणार आहे। तर त्या विद्यार्थ्यांनी 9 वाजेपर्यंत परीक्षा स्थळावर उपस्थित असणे आवश्यक राहील। त्यानंतर मित्रांनो, 151 ते 300 ह्या आसन क्रमांकाचे विद्यार्थ्यांची टेस्ट दुपारी 12:30 वाजता राहणार आहे। तर त्या विद्यार्थ्यांनी 12 वाजेपर्यंत परीक्षा स्थळावर उपस्थित असणे आवश्यक राहील। त्यानंतर बघा मित्रांनो, 301 ते 450 ह्या विद्यार्थ्यांची टेस्ट दुसऱ्या दिवशी राहणार आहे 27 तारखेला। तर त्या विद्यार्थ्यांची सकाळी 9:30 वाजता टेस्ट राहणार आहे। त्यांना पण 9 वाजता उपस्थित राहणे आवश्यक राहील। त्यानंतर बघा मित्रांनो, दुसरी शिफ्ट 451 ते 613 ह्या आसन क्रमांकांच्या विद्यार्थ्यांची टेस्ट राहणार आहे दुपारी 12:30 वाजता। तर त्या विद्यार्थ्यांना पण 12 वाजेपर्यंत परीक्षा स्थळावर उपस्थित राहणे आवश्यक राहील। आणि मराठी टंकलेखनासाठी फॉन्ट कोणता राहील, बऱ्याच विद्यार्थ्यांचा प्रश्न होता। तर मित्रांनो, यामध्ये जास्त कन्फ्यूज होण्याची गरज नाही। तुम्ही इझम ह्या फॉन्टवर प्रॅक्टिस करणं चालू ठेवा। इझम मंगल आणि इझम DD सुरेख ह्या फॉन्टवर तुमची प्रॅक्टिस चालू ठेवा। सदर जाहिरातीमध्ये कोणताही फॉन्ट मेन्शन केलेला नाही। आणखी काही अडचण असल्यास तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता। ज्या विद्यार्थ्यांचे टंकलेखन परीक्षेसाठी नाव आलेले आहे त्यांच्यासाठी खूप गोल्डन चान्स आहे आणि काही महिन्यात जिल्हा न्यायालयाची भरती निघणारच आहे। ज्या विद्यार्थ्यांचे नाव या परीक्षेमध्ये नाही येऊ शकले त्यांनी जिल्हा न्यायालयाची प्रॅक्टिस करणे चालू ठेवा। जिल्हा न्यायालयासाठी आवश्यक पुस्तके आमच्याकडे अवेलेबल आहेत, तुम्ही ते स्पीड पोस्टाने ऑर्डर करू शकता। ज्या विद्यार्थ्यांना बुक परचेस करायचे असेल त्यांनी दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधून स्पीड पोस्टाद्वारे बुक ऑर्डर करू शकता।